राज्यातल्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर प्राथमिक मदत म्हणून 10,000 रुपये प्रत्येक पूरग्रस्त कुटुंबाला सरकार देणार आहे. मदत आणि पुनर्वसन मंत्री सुभाष देशमुख यांनी ही माहिती दिली आहे. तर 20 मीटर पाण्याखाली गेलेल्यांना मोफत नवं 20 मीटर दिलं जाणार असल्याचं सांगितलंय. तर पुराचं पाणी ओसरल्यानंतर झालेल्या नुकसानीचा पंचनामा केला जाईल असं कृषी मंत्री अनिल बोंडे यांनी सांगितलंय. आता सर्व ठिकाणी मदतीचा पाठवण्याला आहे. आत्ता राज्य सरकारने जवळपास या लोकांना मदत मिळावी तात्काळ म्हणून 10,000 रुपये देण्याचे ठरवलेलं आहे प्रत्येक कुटुंबाला. कॅबिनेटमध्ये ज्या लोकांची पाण्याखाली मीटर गेलेले आहेत आणि हे मीटर आता सुद्धा मीटर राज्य सरकारकडून ते मोफत बसवून देण्यासुद्धा सूचना आज महावितरणला देण्याला आलेल्या आहेत. पूर ओसरल्यानंतर आपल्याला निश्चित आकडा माहीत पडेल की किती जमीन खरडून गेली, किती पिकाचं नुकसान झालं आणि साधारणतः पूर ओसरल्यानंतर याचे पंचनामे सुरू होतील आणि NDRFच्या नॉर्म्सप्रमाणे त्या सर्व शेतकऱ्यांना किंवा लोकांना निश्चितपणे नुकसान भरपाई दिली जाईल. शेतीच्या पिकाबद्दल, खरडून गेलेल्या जमिनीबद्दल किंवा एखादं जनावर किंवा कोणती जीवित हानी जर झाली तर त्याप्रमाणे सुद्धा जी मदत NDRFच्या नॉर्म्सप्रमाणे असते ती तातडीनं केली जाईल.